Hello friends, welcome to my YouTube channel Dover's Physics. In this video we are going to study one more interesting article in a rotational motion, that is work, energy and power in a rotational motion. खरं तर बेटा हे सेपरेट आर्टिकल नाही, तुला फक्त काय करायचंय, मी सांगितलेली आयडिया यूज करायची पूर्वी कोणती की आपल्याला सेपरेट स्टडी करायचा नाही रोटेशनल मोशन. कसा स्टडी करायचा आहे? बाय कंपेअरिंग इट विथ द ट्रान्सलेटरी मोशन. म्हणून तुला आता हे फॉर्म्युले तयार करायचे आहेत. ॲक्च्युली सिलेबसला हा पार्ट नाही आपल्या, फक्त न्यूमेरिकल्स, प्रॉब्लेम्स आणि MCQs आपल्याला चांगले सुटावे म्हणून याचे फॉर्म्युले आपल्याला बघायचे आहेत. ट्रान्सलेटरी मोशनमध्ये कसे होते आणि याच्यात कसे येते. पण आपण असं बी काम करायला तर आपण त्याला डिराईव्ह करू डायरेक्ट फॉर्म्युले घेण्याच्या ऐवजी. पण समज तुझ्याकडून विसरले तर बोर्डासाठी हे आर्टिकल तुला लिहून दाखवायचं नाही, तुझ्यासाठी फक्त फॉर्म्युले कामाचे. म्हणून तू डायरेक्ट इमॅजिन करू शकतोस. कसं? बाय कंपेअरिंग इट विथ द ट्रान्सलेटरी मोशन. ट्रान्सलेटरी मोशनमध्ये वर्क डन कसं होतं, इथं कसं असायला पाहिजे याचा फक्त विचार कर. ॲनालॉगस क्वांटिटी डोळ्यासमोर ठेव. कशा? जसं एसच्या ऐवजी थीटा, व्हीच्या ऐवजी ओमेगा, पुन्हा आणखी ॲक्सेलरेशनच्या ऐवजी अल्फा, मासच्या ऐवजी मोमेंट ऑफ इनर्शिया, फोर्सच्या ऐवजी टॉर्क. ही सगळी लिस्ट तयार ठेव बेटा. मग तुला प्रत्येक फॉर्म्युला जो ट्रान्सलेटरी मोशनमध्ये लिहिलास तू तो तुला रोटेशनल मोशनमध्ये लिहिता येईल. चला तर आपण काय आधी डिराईव्ह करू, वर्क डनचं एक्सप्रेशन काढू बेटा. डायरेक्ट तर माहिती आपल्याला काय यायला पाहिजे. आपल्याला ट्रान्सलेटरी मोशन असं सांगतं बेटा, वर्क डन इज गिवन बाय फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग रोटेशनल मोशन काय सांगल, याचं एक्सप्रेशन कसं यायला पाहिजे. W इज इक्वल टू एफ म्हणजे टो, एफची अॅनालॉगस क्वांटिटी टॉर्क आणि डिस्प्लेसमेंटची थीटा, टो इंटू थीटा यायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, तर आज आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, वर्क डन इज गिवन बाय टॉर्क मल्टिप्लाइड बाय थीटा. आणि याला वाचणार कसं बेटा, इट is the work done by the torque in a rotational motion. ट्रान्सलेटरी मोशन मध्ये त्याला कसं वाचलं बेटा आपण, वर्क डन बाय द फोर्स. सेम वे ना आपण रोटेशनल मोशन मध्ये वाचणार वर्क डन बाय द टॉर्क. चल तर बेटा बघू आपण हा फॉर्म्युला खरंच येतो का, याला डिराईव्ह करायचा प्रयत्न करू. त्यासाठी मी असं कन्सिडर करतो, दिस इज द रिजिड बॉडी ऑफ एनी शेप अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन. हा ॲक्सिस ऑफ रोटेशन आहे आणि याच्या अबाउट ही बॉडी रोटेट होईल बेटा. ठीक आहे, मी इमॅजिन कर या ठिकाणी असं फोर्स अप्लाय केलं या डायरेक्शनला. दिस इज द डायरेक्शन ऑफ एफ फोर्स, एफ बार. आणि या पार्टिकलचं ॲक्सिस ऑफ रोटेशन पासूनचं डिस्टन्स मी आर घेतो. इमॅजिन कर बेटा या फोर्समुळं या बॉडीचं असं डिस्प्लेसमेंट झालं. हे किती डिस्प्लेसमेंट आहे, मी याला DS एवढं म्हणतो. मी हे जोडून घेतो. हे जर DS असेल, इथं स्मॉल अमाऊंट ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा म्हणतो, डी थीटा म्हणतो मी. मग बेटा आता ही डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन आहे, म्हणजे या डायरेक्शन डिस्प्लेसमेंट आहे, मी त्याला DS बार असं म्हणतो. मग आता मी काय म्हणतो, हे डिस्प्लेसमेंट आणि हे अप्लाइड फोर्स या दोघातला अँगल आपण काय कन्सिडर करू, फाय कन्सिडर करू. आपल्याला काय करायचं आहे, वी वॉन्ट टू ऑब्टेन एक्सप्रेशन फॉर द फोर्स. आणि बेटा त्याच्यासाठी सोपी आयडिया, मी काय करणार, मी फक्त फोर्सची डेफिनेशन यूज करतो. कोणती, वर्कची डेफिनेशन यूज करतो. कोणती, वर्क डन इज अ स्केलर प्रोडक्ट ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट. म्हणजे मला काय लिहिता येईल, हे DW इज इक्वल टू एफ बार डॉट DS बार असं लिहिता येईल. आता तू म्हणशील सर हे DW का घेतलं, स्मॉल डिस्प्लेसमेंट आहे, स्मॉल अमाऊंट ऑफ वर्क डन होईल, ते मी इथं लिहिलं. याला कसं लिहिता येऊ शकतं बेटा, FDS इंटू कॉस थीटा. मी पुन्हा याला बेटा थोडंसं रिअरेंज करतो. काय, हे एफ कॉस थीटा हे एकत्र लिहितो आणि मल्टिप्लाइड बाय DS इकडे घेतो. आता मी हे असं लिहिण्याचा एक स्पेशल पर्पज आहे बेटा. काय पर्पज आहे ऐकशील. मला हा एफ कॉस फाय आहे इथं थीटाच्या ऐवजी DS आणि फोर्स मधला अँगल काय, फाय. म्हणून मी थीटाच्या ठिकाणी असा फाय घेतो बेटा. घेतला हा फाय. आता तुला काय करायचंय, हा एफ कॉस फाय सापडायचा या डायग्राम मध्ये की कसलं फोर्स आहे, कुठला फोर्सचा कंपोनंट आहे याचा तुला शोध घ्यायचा आहे. आणि ते तू फाइंड केलंस की तुला पटकन कळणार आहे की त्याला काय म्हणायचं आहे, आपण का फाइंड केलं. बघ बेटा इथं फोर्स असं आहे, मी याला रिझॉल्व करतो. मी या फोर्सचे दोन कंपोनंट घेतो. एक अलॉंग द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट म्हणजे इकडे घेतला, हा इकडला एक कंपोनंट मी ज्याला काय म्हणू शकतो, एफ कॉस फाय म्हणू शकतो इकडल्या कंपोनंटला, कारण फायची ॲडजसंट साईड आहे म्हणून हा एफ कॉस फाय झाला. आणि दुसरा या डायरेक्शन
रोटेशनल कंपोनंट ज्याला मी एफ साइन फाय म्हणतो बेटा. चला आपण फोर्सचे दोन कंपोनंट फाइंड आउट केले. कोणते कोणते? एफ कॉस फाय अँड एफ साइन फाय. तुझ्या पटकन लक्षात येईल बेटा. आपलं हे जे डिस्प्लेसमेंट ds आहे त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? हा तर कंपोनंट असणार नाही, कारण याच्यामुळे बॉडी इकडं जाईल. मग आपला पार्टिकल इथून इथं गेला बेटा, म्हणजे या डिस्प्लेसमेंट ds ला कोण रिस्पॉन्सिबल आहे? एफ कॉस फाय. आणि हा एफ कॉस फाय कसा आहे बेटा? ह्या आर ला बरोबर कसा आहे? परपेंडिक्युलर आहे, कारण ds कुणाला परपेंडिक्युलर आहे? आर ला. म्हणून एफ कॉस फाय परपेंडिक्युलर टू आर. म्हणजे डायग्राम वरून तू जर पाहिलं तर तुला कळालं बॉडीच्या डिस्प्लेसमेंटसाठी एफ कॉस फाय रिस्पॉन्सिबल आहे. आणि तुला फक्त आता एवढा विचार करायचा आहे, हा पॅरलल कंपोनंट आहे का परपेंडिक्युलर? कुणाला पण? आर ला. तर तुझ्या असं लक्षात आलं आरचा हा कसला कंपोनंट आहे? परपेंडिक्युलर कंपोनंट आहे तो. म्हणून मी ह्या एफ कॉस फायला असं सुद्धा लिहू शकतो बेटा. काय? एफ परपेंडिक्युलर असं लिहिलं. ह्या एफ कॉस फाय कॅन बी रिटर्न ॲज एफ परपेंडिक्युलर. राहिला प्रश्न आता ds ला कसं लिहायचं? पुन्हा तोच भाग वापरू बेटा. कोणता? सेंट्रल अँगल इज इक्वल टू आर्क लेंथ अपॉन रेडियस. हे बघ की बेटा, इथं डी थिटा सेंट्रल अँगल आहे, आर्क लेंथ कोण आहे? ds आहे. त्याचं डिस्टन्स किती? रेडियस r एवढं आहे. एकंदरीत मला ds असा लिहिता येईल r इंटू डी थिटा. मग मी याचा यूज केला आणि मी इथं लिहून ठेवलं r इंटू डी थिटा असं लिहून टाकलं. चल मी आणखीन थोडंसं ॲडजस्ट करतो. आता याला असं लिहितो एफ परपेंडिक्युलर इंटू आर इंटू हा डी थिटा. मी यालाच असं लिहितो आर इंटू एफ परपेंडिक्युलर इंटू डी थिटा. तुला काही आठवलं का बघ बेटा? ही कोण आहे? ही टॉर्कची डेफिनेशन आहे. टॉर्क काय सांगतंय? परपेंडिक्युलर कंपोनंट ऑफ फोर्स मल्टिप्लाइड बाय डिस्टन्स असेल. आपण टॉर्क काढताना काढलं होतं बेटा हे असं, टो बार इज इक्वल टू आर बार क्रॉस एफ बार. यालाच आपण असं लिहिलं तर आर इंटू एफ परपेंडिक्युलर असं लिहिलं होतं. वेक्टर फॉर्म नसेल लिहायचा तर. मग तो फॉर्म आला इथं, म्हणजे मला कळालं की हे कोण आहे? इथं टॉर्क आहे, टो इंटू डी थिटा. मग बघ बेटा, आता हे वर्क डन तुला असं मिळालं, टो इंटू डी थिटा असं या फॉर्म मध्ये मिळालं. मग आता आपल्याला काय फॉर्म आलाय? काय पाहिजे होता? हे बघ इथं लिहिलं आपण W इज इक्वल टू टो इंटू डी थिटा. हे स्मॉल अमाऊंट ऑफ वर्क डन आहे. आता टोटल वर्क डन कसं मिळेल? टोटल वर्क डन W कॅन बी ऑब्टेन बाय इंटिग्रेटिंग दिस इक्वेशन डी ओमेगा. म्हणजे W इज इक्वल टू इंटिग्रेशन टो इंटू डी थिटा. हा एक वर्क डनचा फॉर्म झाला. आणि याला तू सिम्प्लिफाय करत गेला, टॉर्क कॉन्स्टंट असेल तर असं लिहिता येईल. आणि आपल्याला माहिती आहे डी थिटाचं इंटिग्रेशन किती येईल? थिटा येईल. म्हणजे बघ बेटा, हे वर्क डन बरोबर याच्यासारखं आलं. म्हणजे तुला न डिराईव्ह करता सुद्धा कळू शकतं की काय फॉर्म्युला असायला पाहिजे. फक्त त्यासाठी बेटा तुला काय यूज करायची? यू हॅव टू यूज द एनॉलॉजी बिटवीन ट्रान्सलेटरी मोशन अँड रोटेशनल मोशन. ठीक आहे बेटा. चला, W इज इक्वल टू टो इंटू थिटा असा फॉर्म्युला आपण डिराईव्ह केला. मग हे वर्क डनचा मेन फॉर्म्युला झाला आपला W इज इक्वल टू टो इंटू थिटा किंवा W इज इक्वल टू इंटिग्रेशन टो इंटू डी थिटा असा झाला. मग याला वेगळ्या वेगळ्या फॉर्म मध्ये एक्सप्रेस करा म्हटलं तर असं लिहिता येईल आपल्याला. बट टो इज इक्वल टू काय असतंय? आय अल्फा. सो W इज इक्वल टू आय अल्फा इंटू थिटा किंवा डी थिटा म्हणू आपण. परत बेटा मी याला काय करतो? डी थिटा म्हणून घेतो. हा फॉर्म घेतो इथं घेताना. कसा कसा घेतला? हा इंटिग्रेशन आय अल्फा इंटू हा डी थिटा झाला. या टोला लिहिला आपण. मग काय आलं? W इज इक्वल टू आय, हा अल्फा म्हणजे असेल डी ओमेगा अपॉन डी टी इंटू डी थिटा. मी आता हा डी ओमेगा इकडे सारतो आणि थिटाला इकडे घेतो बेटा. काय आलं बघशील? आय इंटू डी थिटा अपॉन डी टी इंटू डी ओमेगा. मग हे W इज इक्वल टू, याला मला ओमेगा म्हणता येतं, आय ओमेगा इंटू डी ओमेगा असा सुद्धा फॉर्म झाला त्याचा. आणि मला हे वर्क डन काढायचं बेटा. कसं काढतोय आता? हा फॉर्म व्यवस्थित लक्ष देशील. हे वर्क डन काढायचंय तर ओमेगा इंटू डी ओमेगा याचं इंटिग्रेशन काय येऊ शकतं त्याचा विचार कर. मी असं काढलं, तिथलं आय बाहेर घेतला, MI इज कॉन्स्टंट फॉर गिवन बॉडी, हे इंटिग्रेशन आहे. आता मला सांगा वर्क डन का होईल असेल?
कारण कायनेटिक एनर्जी किंवा अँग्युलर स्पीड त्याची चेंज होईल. इमॅजिन करू आपण अँग्युलर स्पीड इज चेंजिंग फ्रॉम ω1 टू ω2. कशामुळं? ड्यू टू अप्लाइड टॉर्क अप्लाय केल्यामुळं अँग्युलर स्पीड चेंज झाली. चल बेटा याला कसं लिहिता येऊ शकतं? W हे I, ह्याचं इंटिग्रेशन जर काढलं तर असेल ω²/2 लोअर लिमिट ω1 अप्पर लिमिट ω2 असं लिहिता येईल त्याला. चला मग यालाच काय लिहू शकतं? ओमेगा हे हाफ मी बाहेर घेतो, I हा ω² आणि हे लोअर लिमिट ω1 अप्पर लिमिट ω2. चला W इज इक्वल टू हे हाफ हे I, याला असं लिहू शकतो मी ω2² मायनस ω1². यालाच बेटा आपल्याला असं लिहिता येईल हाफ I ω2² मायनस हाफ I ω1². म्हणजेच बेटा हे कोण आहे? हे बघ कायनेटिक एनर्जी. याला जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं असतं कसली? ही फायनल कायनेटिक एनर्जी आणि ही इनिशियल कायनेटिक एनर्जी. म्हणजे काय त्याला EF मायनस EI लिहू शकतो. फायनल मायनस इनिशियल म्हणजे वर्क डन इज इक्वल टू डेल्टा E म्हणजे चेंज इन कायनेटिक एनर्जी. काय आठवतं का बेटा? ट्रान्सलेटरी मोशन मध्ये आपण याला वर्क डन इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जीला काय म्हटलं होतं? वर्क एनर्जी थेरम. बेटा तोच थेरम आपण इथं पुन्हा डिराईव्ह केला. कसा? W इज इक्वल टू डेल्टा E. म्हणून वर्क डनचा हा एक फॉर्म अत्यंत महत्वाचा आहे. हे दोन फॉर्म तुला लक्षात ठेवायचे आहेत बेटा. कसे? हे W इज इक्वल टू हाफ I ω2² मायनस ω1² असं लिहिता येईल. त्याला वर्क डन बाय टॉर्क इज इक्वल टू चेंज इन रोटेशनल कायनेटिक एनर्जी ऑफ दॅट बॉडी. यालाच वर्क एनर्जी थेरम असं सुद्धा म्हणतात. असू दे बेटा, तुला कळालं वर्क डनचं मेन एक्सप्रेशन असे आणि हा वर्क एनर्जी थेरम आपण प्रूव्ह केला. मी आता हे सगळं रब करायला बेटा. कसं एक्सप्रेशन काढलं तुला कळालं. आता मला डिफरंट फॉर्म मध्ये हे वर्क डनचे फॉर्म्युले मला एकत्र घ्यायचे. मग बघा आता वर्क डन मला एका ठिकाणी कसं लिहिता येईल. वर्क डनचं एक्सप्रेशन काय असायला पाहिजे तुझ्या लक्षात आलं. मग आता हे डिफरंट फॉर्म मध्ये आपण एकाच ठिकाणी हे सर्व फॉर्म्युले आपण घेऊन टाकूयात बेटा. कसं आलं बघा. आता मेन फॉर्म्युला तुमच्या असा लक्षात आला. वर्क डन इज इंटिग्रेशन ऑफ टो इंटू डी थिटा. याला टो इंटू थिटा असं लिहू शकतो. हा पहिला फॉर्म झाला. दुसरा फॉर्म कसं बेटा? आता या टोला मी डिफरंट फॉर्म मध्ये असं घेतो. एक तर आताच काढलेला फॉर्म आपण वर्क डन इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी म्हणजे ω2² मायनस ω1². याला काय म्हटलं होतं आपण? आताचं नाव आठवा नीट. काय डिराईव्ह केला? हा वर्क एनर्जी थेरम होता बेटा. हा मी याची प्रूफ पण तुम्हाला आता आणून दिली कसं केले ते. हा दुसरा फॉर्म्युला. तिसरा फॉर्म्युला काय तू लक्ष देशील बेटा? वर्क डन इज इक्वल टू टो इंटू थिटा आहे. मी याला असं लिहू शकतो टोला I अल्फा इंटू थिटा. हा एक फॉर्म झाला. परत ह्या अल्फाला मला असं लिहिता येऊ शकतंय dω/dt इंटू थिटा असं पण लिहिता येऊ शकतं. किंवा मी हे जर डी थिटा इथं घेतले असते तर हा डी थिटा झाला. हा पण डी थिटा झाला असता. तर काय आलं असतं? हे डी थिटा अपॉन डी टी आणि हा डी ओमेगा मी साईडला सारतो. एकंदरीत हा सुद्धा फॉर्म झाला असता I ओमेगा इंटू डी ओमेगा. हा एक वर्क डनचा फॉर्म मी डिराईव्ह केला बेटा. ठीक आहे. चला मग आता मी काय करतो? ते दोन्ही फॉर्म मी इथं घेतो. घेताना का टो इज इक्वल टू वर्क डन इज इक्वल टू काय लिहिता येईल? टो इंटू डी थिटा म्हणजेच I अल्फा इंटू डी थिटा म्हणजेच हा काय आला? हा I ओमेगा. किंवा मी एवढा सेपरेट लिहितो आणि हा आता इथं डिराईव्ह केलेला फॉर्म I ओमेगा इंटू डी ओमेगा असं सुद्धा लिहून टाकतो. हे झाले कशाचे डिफरंट फॉर्म झाले? वर्क डनचे. चला वर्क डन डिफरंट फॉर्म मध्ये आपण लिहिलं आणि तुम्हाला इथं त्याची लिस्ट सुद्धा मिळाली. चला आता पुढे जायचंय आपल्याला. काय करायचं बेटा? आता वर्क डनचा प्रश्न संपला. आता एनर्जीकडे जायचंय. बघशील तू आता एनर्जी काढताना बेटा रोटेशनल मोशन मध्ये बॉडीकडे कोणती एनर्जी असेल? फक्त कायनेटिक एनर्जी असेल. मग रोटेशनल कायनेटिक एनर्जी म्हणजेच बॉडीची एनर्जी असेल. मग या एनर्जीचे काय डिफरंट फॉर्म येतील ते डिफरंट फॉर्म एनर्जीचे मी इथं लिहून ठेवायला लक्ष देशील याच्याकडं. मग पहिला फॉर्म एनर्जी तुला माहिती हाफ I ओमेगा होता. यालाच आपण असं लिहू शकतो हाफ mk² इंटू ω². हे रेडियस ऑफ जायरेशन अँड अँग्युलर स्पीडच्या फॉर्म मध्ये. दुसरा फॉर्म आता हे नवीन नाहीत बेटा शिकायला आपण.
कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी हे आपण सेपरेट लेक्चर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डिफरंट फॉर्म आपण डिराईव्ह केले आहेत. आता हीच कायनेटिक एनर्जी इन टर्म्स ऑफ अँग्युलर मोमेंटम आपल्याला कशी काढता येऊ शकत होती. E इज इक्वल टू हाफ, ह्याच्यातला एक ओमेगा जर बाजूला काढला असता आय ओमेगा इंटू ओमेगा, तर ह्या आय ओमेगाला आपल्याला एल लिहिता आलं असतं, एल ओमेगा अपॉन 2. आणि याचा आणखीन एक फॉर्म होता, तो असा होता एल स्क्वेअर अपॉन 2i. तुम्ही म्हणता सर हे डायरेक्ट कसं सांगायला. डायरेक्ट नाही बेटा. कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी वर यूट्यूबवरती टाका, टाईप करा डव्हर इज फिजिक्स कायनेटिक एनर्जी ऑफ रोटेटिंग बॉडी, तुम्हाला लगेचच ते मिळेल. हे ऑलरेडी डिफरंट फॉर्म आपले काढून झाले. मग चला आता याच्यातलं वर्क डन संपलं, एनर्जी संपलं, काय काढायची आता. पॉवर काढायची. मग बघा आता मी पॉवर काढायला चाललोय बेटा, लक्षात घ्यायचं रोटेशनल मोशन मध्ये पॉवर कशी असेल. तर पॉवरची मी डेफिनेशन यूज करतो बेटा. पॉवर काय असते, dw अपॉन dt असते. किंवा ट्रान्सलेटरी मोशनमध्ये पॉवरचा आपण आणखीन एक फॉर्म लिहिला होता, तो मी मुद्दाम आधी लिहून ठेवतोय. ओके, पॉवरचा एक पहिला फॉर्म होता dw अपॉन dt, हा तर तुम्हाला कळालाच, इथं पण लिहिला मी. आणि दुसरा एक फॉर्म होता बेटा पॉवरचा, तिथं काय होता तो, असा फॉर्म होता पॉवर इज, मी इकडे कुठं तरी लिहितो, हे पॉवर इज इक्वल टू एफ बार डॉट व्ही बार असा होता. स्केलर प्रॉडक्ट ऑफ फोर्स अँड वेलॉसिटी, त्याला पॉवर म्हटलं होतं. ॲनॉलॉजी यूज करा, फोर्सच्या ऐवजी काय लिहितं, टॉर्क येईल, टो बार डॉट ओमेगा बार असा सुद्धा एक फॉर्म्युला येईल. मग आता या चॅप्टरसाठी मेन फॉर्म्युला काय येतंय ते इथं बघू आपण. चला, डी ओमेगा अपॉन डी टी, डी बाय डी टी मी काय करतो, वर्क डनला टो इंटू थीटा हा फॉर्म्युला घेतो. कुठला, हे यूज केला बेटा इथला पहिला फॉर्म. चला, ह्याच्यातलं टॉर्क कॉन्स्टंट असेल त्याला बाहेर घेतो, हे डी थीटा अपॉन डी टी, म्हणजेच मला रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम काय असतं बेटा, हे अँग्युलर वेलॉसिटी असते. तर मी त्याला ओमेगा लिहू शकतो, म्हणजे हा फॉर्म मिळाला मला पॉवरचा. ठीक आहे, परत मी याला पुढे वाढवलं तर टो म्हणजे काय असेल, आय अल्फा असेल, आय अल्फा इंटू ओमेगा, म्हणजे हा तिसरा फॉर्म मला असा मिळेल, पॉवर इज इक्वल टू हे टो ओमेगा म्हणा आणि हे आय अल्फा इंटू ओमेगा असं म्हणून टाका. परत त्याचा पॉवरचा आणखीन एक फॉर्म आपल्याला काढता येऊ शकतो बेटा. कसा, जर का आपण काय केलं असतं, हे डी थिटा जर घेतला असता, टो इंटू डी थिटाच्या ठिकाणी मी आणखीन एक फॉर्म इथं आणून दाखवतो त्याचा. मी जर हा फॉर्म्युला घेतला, पी इज इक्वल टू काय घेतला इथं, पी इज इक्वल टू हे आय अल्फा, किंवा इथं डायरेक्टलीच लिहू आपण, पी इज इक्वल टू हे आय, हे अल्फाला काय लिहिता येईल मला, डी ओमेगा अपॉन डी टी इंटू ओमेगा, म्हणजेच पॉवर इज इक्वल टू हा आय ओमेगा इकडून आणि डी ओमेगा अपॉन डी टी. हे डिफरंट फॉर्म्स झाले बेटा कशाचे, पॉवरचे. हे वर्क डन, एनर्जी अँड पॉवर. चला बाळांनो, आपण आता वर्क, पॉवर आणि एनर्जी ह्याच्यावरचे एक दोन एक्झाम्पल सॉल्व्ह करू, जेणेकरून आपण आता जे फॉर्म्युले डिराईव्ह केले ते तुमच्या लक्षात राहतील. बघा, फर्स्ट प्रॉब्लेम तुमच्या स्क्रीनवरती दिसायला आहे. काय मी वाचतो तो प्रॉब्लेम, काय म्हणणं आहे प्रॉब्लेमचं, तर असं म्हणतो हा प्रॉब्लेम, अ सिलिंग फॅन हॅव्हिंग मोमेंट ऑफ इनर्शिया 2 किलोग्राम मीटर स्क्वेअर अटेन्स इट्स मॅक्सिमम फ्रिक्वेन्सी ऑफ 60 RPM इन 2 पाय सेकंद. कॅल्क्युलेट इट्स पॉवर रेटिंग. बघा, बोर्डच्या पुस्तकातला पेज नंबर 19 वरचा हा प्रॉब्लेम आहे. काय काय गिवन आहे याच्यात, एम आय गिवन आहे बघा त्याचा फॅनचा, किती 2 किलोग्राम इंटू मीटर स्क्वेअर एवढा एम आय गिवन आहे. आणखीन काय गिवन आहे, मॅक्सिमम फ्रिक्वेन्सी दिलेली त्यानं, म्हणजे फायनल अँग्युलर वेलॉसिटी दिलेली, हे एन म्हणतो मी, किती दिली, 60 RPM. मग हे RPS मध्ये काढली तर होईल 1 RPS झाली. म्हणजे आता बघा, फॅन सुरू केल्याच्या नंतर बेटा त्याचे इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी किती असेल, 0. म्हणजे या प्रॉब्लेममध्ये ओमेगा 0 गिवन आहे आणि ओमेगा जो दिलाय त्याला 2 पाय एन म्हणू आपण, किती असेल तो 2 पाय, हे 1 झाला, सो इट इज किती 2 पाय रेडियन पर सेकंद. आणि टाइम दिलाय बघा, किती टाइमामध्ये एवढी ही स्पीड, 2 पाय सेकंद, एवढ्या वेळेमध्ये ही स्पीड ॲडजस्ट केली जाईल. आणि काय करा म्हणतंय, कॅल्क्युलेट पॉवर रेटिंग, म्हणजे हे 2 फाइंड जो पार्ट आहे बेटा, काय काढायचं आहे, पॉवर कॅल्क्युलेट करायची. आपण आत्ताच बघितलं होतं, पॉवरचा फॉर्म्युला असतो आपल्याकडं टो ओमेगा.
वर्क डनचा टो थिटा असते, पॉवरचा टो ओमेगा असते. ट्रान्सलेटरी मोशन मध्ये बेटा हा फॉर्म्युला कसा होता, टोच्या ऐवजी एफ आणि हे ओमेगाच्या ऐवजी वे. चला काय काय गिवन याच्यात मी या टोला असं लिहितो, टो इज इक्वल टू आय अल्फा इंटू ओमेगा. ठीक आहे. चला आता ओमेगा गिवन आहे आपल्याला. आता अल्फाला परत आपल्याला काय लिहू शकतं, अल्फा म्हणजे ॲक्सलरेशन आहे, मग त्याला असं लिहू शकतंय फायनल मायनस इनिशियल अपॉन टी. फर्स्ट कायनेमॅटिकल इक्वेशन यूज केलं, हे बाहेरचे ओमेगा ॲज इट इज असते, लक्षात असू द्या. चला व्हॅल्यू पुट करतो मी याच्यामध्ये. आय किती पहा, आय किती 2, ओमेगा किती दिलेला इथं 2 पाय एवढा दिलाय, मायनस ओमेगा 0 म्हणजे इनिशियल अँग्युलर स्पीड किती 0 आहे, डिवायडेड बाय टाइम किती 2 पाय सेकंद इंटू ओमेगा परत किती असेल 2 पाय असं लक्षात घ्या. चला हे 2 पाय आणि हे 2 पाय गेट कॅन्सल, 2 पाय इंटू 2 किती झाले, हे 4 पाय झाले. सो आन्सर विल बी, काय आन्सर येईल बघायचं इथं काय येणार आहे, हे 4 पाय म्हणजे 4 इंटू 3.142. सो इट इज किती आले 4 4 जार 60, 4 1 जार 4 अँड 1 प्लस 5 4 3 जार 12.56 वॅट एवढी पॉवर रेटिंग असेल त्याची, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. तर एवढे वॅट पॉवर असेल त्याची. तर असा हा इजी प्रॉब्लेम होता, समजून घ्यावा आपण कसं आहे ते. ठीक आहे. एम आय गिवन आहे, फ्रिक्वेन्सी गिवन आहे. फॅन म्हणजे त्याची इनिशियल अँग्युलर स्पीड 0च असते, स्विच ऑन केल्याच्या नंतर फ्रिक्वेन्सी वाढत जाते त्याची, म्हणून हे फायनल अँग्युलर स्पीड होते. चला पुढच्या प्रॉब्लेमकडे बघा तुम्ही. स्क्रीनवरती तुम्हाला प्रॉब्लेम दिसायला आहे. पुढच्या प्रॉब्लेममधला तोपर्यंत तुम्ही गिवन डाटा नोट करा आणि सॉल्व करायचा प्रयत्न करा. फॉर्म्युले तर आहेत तुमच्याकडे सर्व. बघा वाचतोय मी प्रॉब्लेम, काय म्हणणं आहे त्या प्रॉब्लेमचं ते. तर हा पुढचा प्रॉब्लेम असा आहे, फ्लायव्हील ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया. बघा वाचत चालायला किती 5 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर इज रोटेटिंग विथ इनिशियल अँग्युलर वेलॉसिटी म्हणजे ओमेगा 0 त्याचा 60 रेडियन पर सेकंद एवढा आहे. इट विल स्टॉप इन 5 मिनिट. एवढा टाइम गिवन आहे किती 5 मिनिट म्हणजे किती झाले 5 सख 30 300 सेकंद झाले. 5 मिनिट म्हणजे 300 सेकंद झाले. 6 पंचे 30 तर 300 सेकंड टाइम गिवन आहे. परत आणखीन काय गिवन आहे, ड्यू टू फ्रिक्शन ऑफ ॲक्सल व्हॉट विल बी द वर्क डन बाय द फ्रिक्शनल फोर्स. बघा वर्क डन काढा म्हणते किती असेल ते. चला वर्क डन आपण आताच फॉर्म्युला पाहिला बेटा, सॉल्व करू आपण. डब्ल्यू इज इक्वल टू टो इंटू थिटा असते. पुन्हा मी परत याला असं लिहितो, टो म्हणजे काय आय अल्फा इंटू थिटा. बघा आता या गिवन डाटामध्ये अल्फा पण नाही आणि थिटा पण नाही, मात्र हे शेवटी थांबायला लागलाय म्हणजे फायनल अँग्युलर वेलॉसिटी किती घ्यायची 0 रेडियन पर सेकंद. बघा काय म्हणते फ्लायव्हील स्टॉप होईल आफ्टर 5 मिनिट, म्हणून इथं फायनल अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा शुड बी इक्वल टू 0 असेल. मग आता ह्याच्यात अल्फा नाही थिटा नाही, हे कुठून मिळेल बेटा, आपल्याकडे थर्ड कायनेमॅटिकल इक्वेशन असं आहे का, काय v स्क्वेअर इज इक्वल टू u स्क्वेअर प्लस 2as. हे ट्रान्सलेटरी मोशनमध्ये. रोटेशनल मोशनमध्ये आपण याला असं लिहिलं असतं का, हे 2 एच्या ठिकाणी अल्फा एसच्या ठिकाणी थिटा. व्ही फायनल वेलॉसिटी म्हणजे ओमेगा, इनिशियल म्हणजे ओमेगा 0. मी याला जर असं लिहिलं असतं हे ओमेगा 0 स्क्वेअर, हे इकडून मायनस झाले आणि 2 इकडं भागाकारात येतील तर इथं अल्फा थिटा येईल. म्हणजे या इक्वेशनचा यूज करून अल्फा थिटा आपल्याला तसा लिहिता येईल. आय बघा इन ब्रॅकेट काय लिहू शकतो आपण, ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा 0 स्क्वेअर अपॉन 2 असं लिहिता येऊ शकते. बघा आता एम आय गिवन आहे याचा किती 5 एवढा आहे. ओमेगा म्हणजे फायनल अँग्युलर वेलॉसिटी 0 होईल मायनस इनिशियल किती 60 म्हणजे इथं येईल हा 60चा स्क्वेअर डिवायडेड बाय 2 येतील इथं. म्हणजे किती आले 5 इंटू हे मायनस येतील इथले 6चा किती असेल 3600 डिवायडेड बाय 2 म्हणजे -5 इंटू 1800. बघा हे किती आले 18 पंचे 90 आले. तर हे वर्क डन इज इक्वल टू 18 पंचे 90 म्हणजे 9000 जूल एवढा आन्सर असेल. तर बघा मला वाटतं बी ऑप्शन करेक्ट ह्याचं दिलेलं, बी ऑप्शनमध्ये याच्यासारखा आन्सर आहे. ठीक आहे. चला बघा बेटा हे इजी MCQज आहेत, फक्त तुम्हाला कसे लिहायचे ते बघा व्यवस्थितरित्या. चला पुढचा एक प्रॉब्लेम बघा आणखी तुम्हाला स्क्रीनवरती दिसायला आहे. स्टार्टिंग फ्रॉम रेस्ट म्हणजे काय, ओमेगा 0 इज इक्वल टू 0 रेडियन पर सेकंद असा आहे. म्हणजे इनिशियल अँग्युलर स्पीड 0 बेटा त्याचे.
पुढं वाचतो मी. मोमेंट ऑफ इनर्शिया गिवन आहे बघा, त्याचा I इज 3 किलोग्रॅम इंटू मीटर स्क्वेअर एवढा आहे. इज ॲक्टेड अपॉन बाय द टॉर्क, एवढा टॉर्क गिवन आहे किती 6 न्यूटन इंटू मीटर. कॅल्क्युलेट वर्क डन बाय द टॉर्क, एवढा वर्क डन काढा म्हणते इन 20 सेकंद. टाइम गिवन आहे 20 सेकंदचा. चला पुन्हा वर्क डन काढायचं आपल्याला. कसं कसं काढता येऊ शकतं बघा. वर्क डन इज इक्वल टू टो इंटू थिटा, तोच फॉर्म्युला आहे. चला आता टॉर्क तर इथं गिवन आहे पण थिटा गिवन नाही. मग थिटा कसा काढता येऊ शकतो बेटा बघा, त्याला विचार करा. हा टाइम गिवन आहे, हे स्टार्टिंग फ्रॉम रेस्ट आहे म्हणते. मग आता आपल्याला ह्या टो वरून अल्फा कळू शकतो. का मी अल्फा कळू शकतो इथं टो वरून. मी इथं काढतो टो इज इक्वल टू आय अल्फा कळल. टॉर्क एवढा 6 आहे, MI3 म्हणजे अल्फा 3 इकडं आले तर अल्फा इज इक्वल टू 3 2 6 2 रॅडियन पर सेकंद स्क्वेअर. एवढा अल्फा पण माहिती आहे आपल्याला. मग ह्या अल्फावरून थिटा काढता येऊ शकतो बेटा. थिटा कसा काढता येईल बघा. एवढा इनिशियल गिवन आहे. मग आता काय करता येईल आपल्याला. थिटा जर काढायचा आहे तर सेकंड कायनेमॅटिकल इक्वेशन बघा असं असतं, S इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. इथं काय होईल थिटा हे ओमेगा 0T प्लस हाफ अल्फा इंटू टी स्क्वेअर. ओमेगा 0 तर बघा इथं किती, हा 0 इंटू टी काय 20 सेकंद आहेत प्लस हाफ अल्फा परत किती 2 इंटू टी सेकंद म्हणजे किती टाइम कितीचा आहे 20चा स्क्वेअर असेल. पण इथून थिटा यायला बेटा आपल्याला किती 2 टू गेट कॅन्सल किती आला 400 रॅडियन एवढा थिटा आला. तर मी तिथं आता व्हॅल्यू पुट करतो. ही थिटा जो आला तो मी इथं पुट करतो बेटा. कसा येईल, ही टॉर्क किती 6 न्यूटन आणि थिटा किती 400. सो इट इज 2400 जूल एवढा आन्सर असेल. म्हणजे सी ऑप्शन विल बी करेक्ट. तर असे असतात बेटा या टाईपचे वर्क पॉवर एनर्जी. हे आपल्या बोर्डाचं आर्टिकल नाही पण आपल्याला MCQ त्याच्यावरती विचारू शकतात हे लोक. म्हणून फक्त आजच्या पिरियडमध्ये आपण वर्क पॉवर आणि एनर्जी याचे डेरिवेशन्स काढले आणि 1-2 प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह केले. बोर्डासाठी इम्पॉर्टंट आर्टिकल नाही पण MCQ विचारतील. आजच्या पिरियडमध्ये एवढंच पळानो. आपण इथंच थांबू. राहिलेला भाग पुढच्या पिरियडमध्ये पाहू आपण. ठीक आहे.